नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणातील अंड्याचं कालवण। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 3 अंडी घेतलेली आहेत, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, ही थोडीशी कोथिंबीर आहे, 1 चमचा डाळवं घेतलेलं आहे मी, आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, हे ओलं खोबरं आहे। 1 चमचा मी धने पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, आणि ही थोडीशी हळद आहे। गरम मसाला मी पाव चमचाच घेतलेला आहे। गॅस चालू केलेला आहे मी। आता सर्वप्रथम आपल्याला अंडी छान शिजवून घ्यायची आहेत। अंडी बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे, आणि आता आपल्याला थोडंसं त्यामध्ये मीठ टाकायचं आहे। अंड्याला तडा जाऊ नये म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे। आता मध्यम गॅसवरती आपल्याला 7-8 मिनिटासाठी शिजून घ्यायची आहेत अंडी। आता आपल्या अंडी शिजतायत तोपर्यंत आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे। मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला, आणि घेतलेल्या 4 मिरच्या। तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी अधिक करू शकता, आणि ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता। हे आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे। आज आपण हिरव्या वाटणातील कालवण बनवणार आहोत अंड्याचं। हिरवं वाटण तयार झालेलं आहे। जर का तुमच्याकडे पुदिना असेल तोही तुम्ही यामध्ये टाकू शकता। माझ्याकडे पुदिना नाही आहे म्हणून मी टाकलेलं नाही आहे। 7-8 मिनिटं झालेले आहेत। आपली अंडी छान शिजलेली आहेत, तुम्ही पाहू शकता। आपल्या एकाही अंड्याला तडा गेलेला नाही आहे। आता आपण ते बाजूला काढून घेऊया। आता गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये 1-1.5 पळी तेल टाकायचं आहे आपल्याला। तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे। तेल हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला हा वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे। तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे। तेल हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे। तेल जर जास्त गरम केलं आणि त्यामध्ये आपण जर का मसाला टाकला तर आपल्याला चटका लागण्याची शक्यता आहे। त्यामुळं तेल हलकं फुलकं गरम झाल्यानंतर आपल्याला वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे। आता मसाला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता मसाला छान थोडंसं तेल सुटलेलं आहे। आता त्यामध्ये आपल्याला एक छोटा आकाराचा आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे। तोही छान या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे। यामध्ये आपण धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि हळद टाकायची आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। 1-2 मिनिटासाठी छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे। मसाला टाकल्यानंतर हे 1-2 मिनिटासाठी छान आपण परतून घेतलेला आहे मसाला, आणि टमाटाही छान मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता यामध्ये वाटलेल्या मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून ते घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे आपल्याला, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। हे याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत छान मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला। आता तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेलही सुटलेलं आहे आपल्या। अंडे शिजून त्याची साल काढून झालेले आहेत। आता आपल्याला त्याला अशा चिरा द्यायचे आहेत। तुम्हाला जर का अंडी थोडंसं तेल टाकून आणि हळद मीठ टाकून तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे असेल तर तसंही तुम्ही करू शकता, पण मी आज असंच बनवणार आहे। छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला। आता यामध्ये आपल्याला अंडी टाकायची आहेत। हलक्या हाताने आपल्याला अंडी फक्त अशी वर खाली करून घ्यायची आहेत। अंडी ही मसाल्यांमध्ये छान 1-2 मिनिटासाठी आपण परतून घेतलेले आहेत। आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे। साधारण 1 ग्लास मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। आता हे छान आपल्याला 5-6 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे। आता त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे। 5
5-6 मिनटं झालेले आहेत. मंद गॅसवरती मी हे कालवण छान उकळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तेलही छान आलेलं आहे आपल्या भाजीला. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आपलं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया अंड्याचं कालवण. किती सुंदर रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.